नमस्कार, ॲस्ट्रॉन नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. आता आपण OES फ्रेमवर्क आणि OES एक्सप्लोरर तसंच क्लिक ऑनलाईन एक्झाम या संदर्भाची माहिती जाणून घेऊ. OES फ्रेमवर्क आणि OES इरा एक्सप्लोरर इन्स्टॉलेशन आपण बघूया. OES फ्रेमवर्क इन्स्टॉलर डाउनलोड लिंक आपल्याला मेलमध्ये नमूद करून दिली आहे. OES फ्रेमवर्क इन्स्टॉलेशन. MKCL OS इन्स्टॉलर EXE डाउनलोड करा आणि डेस्कटॉपवर ठेवून ॲप्लिकेशन रन करा. आपणास विनंती आहे, इन्स्टॉलेशन प्रोसेस सुरू असताना दुसरे कोणतेही अन्य ॲप्लिकेशन रन करू नका. OES फ्रेमवर्कचे इन्स्टॉलेशन होत असतानाच इरा एक्सप्लोररचेही इन्स्टॉलेशन होते. OES फ्रेमवर्क आणि इरा एक्सप्लोररचे इन्स्टॉलेशन पूर्ण झाले आहे. सिस्टीम रिस्टार्ट करा. सिस्टीम रिस्टार्ट केल्यानंतर MKCL अपडेटर आणि इरा एक्सप्लोरर हे दोन आयकॉन डेस्कटॉपवर जनरेट झालेले आपल्याला आढळून येतील. फ्रेमवर्क इन्स्टॉल झाल्यानंतर पहिल्यांदा OES फ्रेमवर्क ऍक्टिव्हेट करा. फ्रेमवर्क ऍक्टिव्हेशन साठी localhost:2020/OES ह्या URL चा वापर करून OES फ्रेमवर्कचे होम पेज ओपन करा. OES फ्रेमवर्क ऍक्टिव्हेशन साठी सोलर कोड आणि सोलर पासवर्डचा वापर करा. OES फ्रेमवर्क सक्सेसफुली इन्स्टॉल ही झाले आहे आणि ऍक्टिव्हेट ही झाले आहे. OES फ्रेमवर्क ऍक्टिव्हिटीज पाहण्यासाठी ऍडमिनिस्ट्रेटर लॉग इन करावे, म्हणजे आपल्याला ऍडमिन डॅशबोर्ड दिसेल. डेस्कटॉपवरील इरा एक्सप्लोरर आयकॉनवर क्लिक करून इरा एक्सप्लोरर ओपन करा. इन्स्टॉलेशन नंतर पहिल्यांदाच इरा एक्सप्लोरर ऍप्लिकेशन सुरू केले आहे. पहिल्यांदा लोकल इरा OES सर्व्हर सिलेक्ट करून प्रोसीड करा. IP ऍड्रेस दिल्यानंतर इथे आपल्याला काही मेसेज दिसून येईल की सर्व्हरचा IP ऍड्रेस बरोबर नाही, लॅन कनेक्शन चेक करून बघा, लोकल सर्व्हर ऑन आहे का ते चेक करा. पण ह्या सगळ्या मेसेजकडे दुर्लक्ष करा आणि ओके वर क्लिक करून इरा एक्सप्लोरर ऍप्लिकेशन बंद करा. आता परत इरा एक्सप्लोरर ऍप्लिकेशन पुन्हा सुरू करा. ऑटोमॅटिकली इरा एक्सप्लोररचे अपडेट उपलब्ध होतील आणि अपडेट इन्स्टॉलही होतील. OES इरा एक्सप्लोररचे अपडेट सक्सेसफुली इन्स्टॉल झाले आहेत. अपडेट इन्स्टॉल झाल्यानंतर इरा एक्सप्लोरर ऍप्लिकेशन बंद होईल. आता इरा एक्सप्लोरर ऍप्लिकेशन पुन्हा रन करा. ऍप्लिकेशन रन केल्यानंतर तुम्हाला इथे दोन चेकबॉक्स विचारले जातील, लोकल इरा OES सर्व्हर आणि ऑनलाईन एक्झाम सर्व्हर. आपल्याला टेस्ट, प्रॅक्टिस टेस्ट कंडक्ट करायच्या असतील तर लोकल इरा OES सर्व्हर चेकबॉक्स सिलेक्ट करून प्रोसीड म्हणा, किंवा क्लिक ऑनलाईन एक्झाम कंडक्ट करायच्या असतील तर ऑनलाईन एक्झाम सर्व्हर हा चेकबॉक्स सिलेक्ट करा आणि प्रोसीड म्हणा. आता क्लिक ऑनलाईन एक्झाम कंडक्ट करण्यासाठी एक्झामिनेशन इव्हेंट सिलेक्ट करा. आता आपल्याला OES इरा एक्सप्लोरर मधून क्लिक ऑनलाईन एक्झाम शेड्यूल नुसार कंडक्ट करायच्या आहेत. OES फ्रेमवर्क आणि इरा एक्सप्लोरर इन्स्टॉलेशन आपण आता जाणून घेतले. आता क्लायंट मशीन वरती आपल्याला फक्त इरा एक्सप्लोरर इन्स्टॉल करायचा आहे.
ऍक्च्युली एक्सप्लोरर इन्स्टॉलर हा डाउनलोड होत नसून फक्त सर्व्हर मशीनवरनं क्लायंट मशीनवरती कॉपी केला जात आहे. क्लायंट मशीनच्या डेस्कटॉपवर इरा एक्सप्लोरर इन्स्टॉलर कॉपी करा. इरा एक्सप्लोरर इन्स्टॉलर आपण सर्व्हर मशीनवरून देखील क्लायंट मशीनवरती मॅन्युअली कॉपी करून घेऊ शकतो. इरा एक्सप्लोरर इन्स्टॉलर कॉपी करण्यासाठी सी ड्राईव्हवरील प्रोग्राम फाइल्स मध्ये जा. प्रोग्राम फाइल्स मध्ये अपाचे सॉफ्टवेअर फाउंडेशन मध्ये जा. तिथून टॉमकॅट 7 हा फोल्डर ओपन करा. तिथून वेब ॲप हा फोल्डर ओपन करा. तिथून OES हा फोल्डर ओपन करा. तिथून एक्झाम क्लायंट हा फोल्डर ओपन करा आणि तिथून पुढे रिसोर्सेस हा फोल्डर ओपन करा आणि रिसोर्सेस फोल्डर मधील एक्झाम क्लायंट ह्या फोल्डर मध्ये आपल्याला इरा एक्सप्लोरर इन्स्टॉलर EXE क्लायंट मशीन वरती कॉपी करून घेण्यासाठी उपलब्ध आहे. इरा एक्सप्लोरर इन्स्टॉलर क्लायंट मशीन डेस्कटॉपवर ठेवून ऍप्लिकेशन रन करा. आपणास विनंती आहे, इन्स्टॉलेशन प्रोसेस सुरू असताना दुसरे कोणतेही अन्य ऍप्लिकेशन रन करू नका. डेस्कटॉपवरील इरा एक्सप्लोरर आयकॉनवर क्लिक करून इरा एक्सप्लोरर ओपन करा. पहिल्यांदा लोकल इरा OES सर्व्हर सिलेक्ट करून प्रोसीड करा. IP ऍड्रेस दिल्यानंतर इथे आपल्याला काही मेसेज दिसून येईल. इरा एक्सप्लोरर ऍप्लिकेशन बंद करा. आता परत इरा एक्सप्लोरर ऍप्लिकेशन पुन्हा सुरू करा. ऑटोमॅटिकली इरा एक्सप्लोररचे अपडेट उपलब्ध होतील आणि अपडेट इन्स्टॉलही होतील. क्लिक ऑनलाईन एक्झाम कंडक्ट करायच्या असतील तर ऑनलाईन एक्झाम सर्व्हर हा चेकबॉक्स सिलेक्ट करा आणि प्रोसीड म्हणा. आता क्लिक ऑनलाईन एक्झाम कंडक्ट करण्यासाठी एक्झामिनेशन इव्हेंट सिलेक्ट करा. आता आपल्याला OES इरा एक्सप्लोरर मधून क्लिक ऑनलाईन एक्झाम शेड्यूल नुसार कंडक्ट करायचे आहे.